किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला व्हॅनिला स्पॉन्ज केकची रेसिपी दाखवणार आहे. खूपच इझी रेसिपी आहे. चला तर मग स्टार्ट करूया. व्हॅनिला स्पॉन्जसाठी लागणारं साहित्य: 1 कप मैदा, 1 टेबलस्पून कॉर्नस्टार्च, 1/4 कप कास्टर शुगर, 1 TSP बेकिंग पावडर, 1/8 टीस्पून बेकिंग सोडा, हाफ कप मिल्क, 1/4 cup melted butter and 150 ml condensed milk, हाफ टीस्पून विनेगर आणि 1 TSP व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. इंचचा टीन आहे, त्याला मी बटर पेपर लावून घेतलेला आहे. ड्राय इंग्रेडियंट्स जे आहेत ते चाळून घेऊयात. मैदा, कॉर्नस्टार्च, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे चाळून घ्यायचे. मिक्स करून घेऊया. आता आपलं जे दूध आपण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला हाफ टीस्पून विनेगर टाकायचं आहे. हाफ टीस्पून विनेगर टाकलं. मिक्स करून एक 5 मिनिटं ते ठेवायचं आहे. आता दुसऱ्या एका बाउलमध्ये आपण साखर, कंडेन्स मिल्क, कंडेन्स मिल्क आता याच्यामध्ये बटर टाकतोय. हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपले जे ड्राय इंग्रेडियंट्स आपण चाळून ठेवले होते ते थोडे थोडे करून टाकूया. आणि हे जे मिल्क आपण विनेगर टाकलं होतं ते देखील थोडं टाकायचं आहे. अशा 3 बॅचेसमध्ये आपण मैद्याचं मिक्सचर मिक्स करून घ्यायचं.
याच्यात व्हॅनिला एसेन्स टाकूयात. असं स्मूथ मिक्सचर झालं पाहिजे, गाठी नाही राहिल्या पाहिजे. आपलं बॅटर आता रेडी आहे. हे मिक्सचर आता आपण 6 इंचचा टीन आहे त्याच्यामध्ये टाकणार आहोत. मी ओव्हन प्रीहीट ला ठेवलेला आहे. 170 डिग्रीवरती आपण प्रीहीटला लावायचं आहे. त्यातले बबल्स काढून टाकायचे. आपलं प्रीहीट झालेलं आहे. प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये आपण हे टीन ठेवतो. 25 ते 30 मिनिटासाठी आपण ह्याला बेक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला केक बेक झालेला आहे. तो आता मी डिमोल्ड करून घेते. हा आपण थंड होऊ देऊयात. Let's see how it has turned out. Yum. It's really yummy. Try this recipe. If you like my video, please like, share and subscribe my channel. Thank you.